तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत. वैभववाडी भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह, प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईनसह, मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला 712, आपलं घर. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी, फोंडा रोड लगत, वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175 406764, 9422 394625, राजेश खुरसंगे 8850 141167. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून आता शिवसेना भाजपमध्ये घमासान सुरू झालाय. यावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील भाष्य केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच चाललेले आणि याच्यामध्ये तेल ओतण्याचं काम उबाटा गटाचे खासदार विनायक राऊतांनी केलेलं आहे. भाजप कोणत्याही परिस्थितीत ही जागा शिवसेनेला देणार नाही असं म्हटलंय आणि याच्यावर पलटवार केलेला होता उदय सामंतांनी. राऊतांनी आम्हाला शिकू नये, राऊत आमची जागा ठरवणारे कोण, भाजपाने आम्ही बघून घेऊ. यानंतर कालच त्यांनी असं म्हटलेलं होतं की ही जागा जी आहे शिवसेनेला येईल आणि जी भाजप युतीतून लढेल शिवसेनेसोबत. आणि हे म्हणताना त्यांनी किरण सामंत यांच्या उमेदवारीबाबत स्पष्ट म्हटलेलं होतं की जर किरण सामंत इच्छुक असतील तर त्यांना पाठिंबा दिला जाईल आणि पूर्ण सामंत कुटुंब त्यांच्या पाठीशी असं म्हटलं होतं. या सगळ्या गोष्टीवर घमासान चालू असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. प्रभाकर सावंत साहेब, खूप खूप स्वागत आहे कोकण लाईव्ह मध्ये. काय सांगाल, राजकीय याच्यामध्ये फटाके वाचना पाहायला मिळाले होते, कारण पहिलं नितेश राणेंनी म्हटलेलं होतं की ही जागा भाजप लढवेल आणि याच्यानंतर हे सगळं रामायण सुरू झालंय. कसं बघता या सगळ्या दोन्ही विधानांकडे? उदय सामंत, दीपक केसरकर, नितेश राणे आणि यानंतर फोडणी दिली आहे ती विनायक राऊतांनी, कसं बघताय? कालची जी सन्माननीय उदय सामंत साहेबांची जी काही विधानं होती ती विधानांमध्ये त्यातल्या काही विधानांची भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः सहमत आहे. विधान क्रमांक 1 आहे, त्यांनी असं म्हटलेलं होतं की मोदींचा महाविजय संकल्प 2024 जो आहे त्या संकल्पामध्ये लोकसभेची प्रत्येक जागा महत्वाची आहे. या विधानाशी मी 100% सहमत आहे. दुसरं त्यांनी सांगितलेलं की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा आहे ही जागा त्यातलीच एक आहे, त्याच्याशी सहमत आहे. तिसरं त्यांनी एक विषय सांगितलेला आहे की या सगळ्यामध्ये सेनेने लुडबुड करू नये, या विषयाशी मी पूर्णतः भारतीय जनता पार्टी सहमत आहे. चौथा विषय त्यांचं, चौथं विधान त्यांचं असं होतं की ही जागा युतीतून लढली जाणार, 100% ही जागा युतीतूनच लढली जाणार. फक्त त्यांच्या एका विधानाशी मी सहमत नाही किंवा त्यात थोडीशी दुरुस्ती करू इच्छितो की त्यांनी असं म्हटलंय की शिवसेना ही जागा लढणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण मला एक सांगावंसं वाटतं की ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी कमळ या निशाणीवर लढवणार आणि 3 लाखाच्या, त्यांनीच म्हटल्याप्रमाणे 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने भारतीय जनता पार्टी ही जागा जिंकणार. आणि दुसरं मला त्याला असं जोडायचं आहे की यामध्ये सेनेचाच पर्यायाने उदय सामंत साहेबांचा सुद्धा या जिंकण्यामध्ये मोलाचा सहभाग नक्कीच असणार आहे. त्यामुळे तेवढी दुरुस्ती केली पाहिजे. याचं कारण असं आहे की सेना युतीमध्ये येण्यापूर्वीच आम्ही लोकसभा प्रवासाच्या निमित्ताने या सगळ्या जागा 160 जागा ज्या लोकसभेच्या आहेत देशभरातल्या, त्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी आणि त्याचं उमेदवार निश्चित करणं किंवा त्याचं जिंकणं, ह्या सगळ्यावर आम्ही काम केलेलं आहे. ते काम सुरू आहे. सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री चव्हाण साहेब असतील, प्रमोदजी जठार जे लोकसभेचे प्रमुख आहेत, अतुलजी गायसेकर आहेत, आमदार नितेश राणे, निलेश राणे, राजन तेल, ही सगळी मंडळी, त्यांच्यासोबत अजय कुमार मिश्रा गृहराज्यमंत्री आहेत, बाळा भेगडे या सगळ्या योजनेचे प्रमुख आहेत, विनोदजी तावडे आहेत, ही सगळी मंडळी गेली 2 वर्ष सातत्याने ही जागा जिंकण्यासाठीची व्यूहरचना करत आहेत. त्यामुळे त्यांनी जर म्हटलं असेल की ही काळ्या दगडावरची रेष आहे
तर मला असं म्हणायचं आहे की ही काळ्या दगडावरची नुसती रेख नाही, तर भारतीय जनता पार्टी ही उमेदवारी कमळ या निशाणीवर लढणार आणि जिंकणार, ही काळ्या वरची कोरीव रेघ आहे असं मला म्हणावं असं वाटतं. त्याकडे येतोय मी. विनायक राऊतांनी असं विधान केलेलं होतं, भाजप ही शिवसेनेला म्हणजे सिंदखेडला जागा देणार नाही, कारण त्यांच्या कारनाम्याला भाजप कंटाळले आणि त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे भाजपच्या महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये काय तथ्य आहे का? दोन गोष्टी आहेत की विद्यमान खासदार विनायक राऊत साहेब जे आहेत, तर त्यांच्या दोन्ही वेळच्या विजयामध्ये भारतीय जनता पार्टीचं मोठं योगदान आहे. पण आता ते भारतीय जनता पार्टीवरचं जे प्रेम दाखवत आहेत ते थोडं पुतना मावशीचं प्रेम असल्यासारखं आहे. त्यामुळे मला त्यांना एक विनंती करावीशी वाटते की त्यांनी या सगळ्यामध्ये, या युतीच्या भानगडीमध्ये त्यांनी पडू नये. कारण शिंक्याचं पडेल आणि ह्याचं फावेल असं जे म्हणतात, तसं यावेळेला कोणतीही गोष्ट होणार नाही. युती ही एकसंध राहील आणि त्याचे निर्णय, त्याचे रिझल्ट तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने दिसतील. एक कॅल्क्युलेशन आपण करूया. 1,75,000चं मताधिक्य विनायक राऊतांचं 2019 मध्ये होतं, परंतु निलेश राणेंनी जी स्वाभिमान पक्षावर घेतलेली 3 लाख मतं, ही त्यांची पर्सनल मतं, हे पण विसरून चालता नाही, कारण फुल स्विंगली ते उतरलेले होते. तब्बल 3 लाख मतं, वैयक्तिक मतं निश्चितच मानायला हरकत नाही. आणि यानंतर जर विचार करता त्यांचं जे मताधिक्य आहे 1,75,000, भाजप असं म्हणतो, तेव्हा पण प्रमोद जठार म्हटलेलं होतं की 1.5 लाखाच्या वर जी मतदान आहे हे निव्वळ भाजपचं होतं आणि ते एक गट्टा त्यांना मिळालेलं होतं. हे जर त्यावेळी चित्र पलटलं असतं तर काय स्थिती असली असती, काय वाटतं 2019 मध्ये? 2019ला तर राणेसाहेबांचा प्रवेश जर 2019च्या पूर्वी झाला असता आणि सन्माननीय निलेशजी राणे जर उमेदवार असते, तर नक्कीच चांगल्या मताधिक्याने, ह्या सगळ्या कॅल्क्युलेशनच्या आधारे चांगल्या मताधिक्याने आम्ही हा विजय मिळवला असता. पण आता झालेली गोष्ट त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा 2024ला चांगल्या मताधिक्याने आपण ही सीट भारतीय जनता पार्टी जिंकेल असा मला विश्वास आहे. ह्या अनुषंगाने महत्वाचा प्रश्न येतोय की तुम्ही मदत केली, तुम्ही म्हटलं 1.5 लाखाच्या पेक्षा 1.5-2 लाख मतं जे भाजपने त्यांना दिली, आणि असं असताना युतीमधून विनायक राऊत निवडून आले आणि निवडून आल्यानंतर 18 खासदार असेल, त्यामधले विनायक राऊत एक होते. आणि अशा वेळी युती धर्म न पाळता विरोधी गटात जाऊन बसणं आणि मोदींना विरोध करणं, हे तरी तुम्हाला रुजलंय किंवा पटलंय का? नाही नाही, बिलकुलच नाही. यावर अनेकदा राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर चर्चा झाली, त्यामुळे ती चर्चा पूर्ण करण्यामध्ये अर्थ नाही. खरं तर ते निवडून आले आणि त्यानंतरचे महाराष्ट्रातली सत्ताचं राजकारण सगळं बदलेपर्यंत ते सगळेजण सत्तेमध्ये सहभागी होते. त्यामुळे त्यांनी जो केलेला विषय आहे त्याचं नक्कीच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा पक्ष म्हणून नव्हे, तर ज्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे फोटो लावून ते जे विजयी झाले होते, तर ते सगळं जनतेला माहिती आहे. त्यामुळे तो जो वचपा आहे, तो जो बदला आहे, तो जनता यावेळेला त्यांच्यावर नक्कीच घेईल. भाजप म्हटल्यानंतर शिस्तीचा पक्ष मानला जातो, त्याग ह्या पक्षामध्ये आहे. प्रत्येक ज्याला तिकीट देईल त्याच्यासाठी कार्यकर्ते पेटून उठून काम करतात. नक्कीच. त्यागाची गोष्ट असेल, अशा वेळी आता किरण सामंतांची जवळपास घोषणा शिवसेनेच्याकडून केली जाते, म्हणजे किरण सामंत हेच सेनेचे उमेदवार असणार असं म्हटलं जात आहे. तुम्ही म्हटलं कमळ निशाणावर तुम्ही लढणार आहात. अशा वेळी किरण सामंत जर इच्छुक असेल तर काय शिवसेनेतून ती लढतील की भाजपच्याच कमळ चिन्हावर लढतील? नाही, भारतीय जनता पार्टी हा विषय असा आहे की तो व्यक्तिभोवती फिरत नाही. आता कालच्या विधानामध्ये पण असं होतं की कार्यकर्त्यांचा त्यांच्यावर दबाव आहे. त्यामुळे मला नक्की असं म्हणायचं की भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टीचा स्वभाव हा दबावामुळे निर्णय घेण्याचा नक्कीच नाहीये. आणि भारतीय जनता पार्टीची पद्धत अशी आहे की भारतीय जनता पार्टी उमेदवारी अर्ज भरेपर्यंत कमळ हे निशाणीच प्रमाण म्हणून काम करतं. मग लोकसभेचा विषय असेल तर सन्मान्य मोदी साहेबांचे प्रत्येक ठिकाणी खासदारकीचे उमेदवार आहेत, अशा अंगाने आम्ही काम करतो. विधानसभेचा विषय असेल तर सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस उमेदवार आहेत, अशा अंगाने आम्ही काम करतो. त्यामुळे उमेदवार भविष्यातला कोण असणार यावर भाष्य करण्यासाठी किंवा यावर निर्णय घेण्यासाठी वरची मंडळी आहेत आणि ते तत्कालीन परिस्थितीमध्ये जो तो निर्णय घेतील. पण एवढं नक्की आहे की कमळ निशाणीवर निवडून आलेला खासदार या मतदारसंघाला पुढच्या कालावधीमध्ये मिळेल. एक महत्वाचा प्रश्न, रवींद्र चव्हाणांचा वाढदिवस होता, पालकमंत्री आहेत 20 तारीखला. त्यावेळी मुलाखत घेताना आम्ही त्यांना एक प्रश्न केलेला होता की तुम्ही यावेळी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे भाजपचे उमेदवार असू शकणार का आणि तुम्हाला केंद्रात जायला आवडेल का? त्यावेळी त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं, कोणाला काय वाटतं, कोणाला काय आवडतं ह्याला काय महत्व नसतं,
भाजपचा निर्णय हा उमेदवारीचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डामध्ये घेतला जातो. त्याचा मी पण सदस्य आहे आणि बोर्ड निर्णय घेतं. ह्या विधानाकडे त्यांच्या कसं बघताय तुम्ही? नाही, नक्कीच तुमचा असा प्रश्न असणं किंवा जनतेचा काही आग्रह असणं किंवा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल इकडचा उमेदवार असणं, अशा काही गोष्टी असू शकतात. पण मला वाटतं रवींद्र चव्हाणांसारखे निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, सक्रिय आहेत आणि खूप चांगलं काम करत आहेत. त्यामुळे पक्षनिष्ठेला आमच्या इकडे फार महत्व आहे. भारतीय जनता पार्टी हा त्यागी आणि योगी लोकांचा पक्ष आहे. त्यामुळे आमच्याकडे पक्ष सांगेल, जसं आता त्यांनी सांगितलं की पार्लमेंटरी बोर्ड जे ठरवेल तोच उमेदवार असेल आणि तोच सगळ्यांना मान्य व्हायला पाहिजे, अशी आमची प्रथा परंपरा आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने पुढे जे काय होईल त्या गोष्टी घडत जातील. एक महत्वाचा प्रश्न येतो, भाजपच्या वतीने जर उमेदवारीची चर्चा झाली, तर नारायण राणे पण केंद्रामध्ये आहेत, ते पण उमेदवार होऊ शकतात. निलेश राणेंनी चांगलं कमबॅक केलेलं होतं मागच्या वेळेस, ते पण उमेदवार होऊ शकतात. प्रसाद लाडांची पण दावेदारी मानली जाते. रवींद्र चव्हाण ते पण कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये त्यांचं काम आहे, ते पण उमेदवार होऊ शकतात. प्रमोद जठारांची पण एक दावेदारी पेश केली जाते. याशिवाय काही युवक उमेदवार पण असू शकतात. अशा वेळी काय वाटतं, भाजपचा उमेदवार कोण असेल? नाही, आमचं आता जसं तुम्ही सांगितलं, तर आमचं भारतीय जनता पार्टीचं सौभाग्य असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये लढण्यासाठी इतक्या सगळ्या उमेदवारांची, संभाव्य उमेदवारांची नावं आपण सांगितली. त्यामुळे ते भारतीय जनता पार्टीचं सौभाग्य आहे. त्यामुळे इतकं नक्की आहे की इतके उमेदवार जर इच्छुक असतील किंवा लायक असतील तर भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम खूप चांगलं आहे. त्यामुळे उद्या पक्ष जो निर्णय घेईल, पक्ष त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये जो उमेदवार योग्य वाटेल पार्लमेंटरी बोर्डला, तो उमेदवार दिल्यानंतर विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अमुकच एक उमेदवार व्हा असं भारतीय जनता पार्टीचा हे म्हणून आग्रह असणं, हे जिल्हाध्यक्ष म्हणून मला तसं मांडता येणार नाही किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीचा कोणी पदाधिकारी अशा पद्धतीचं वक्तव्य करणार नाही. 2 दिवसापूर्वी आदित्य ठाकरेने दौरा केलेला होता कोकणचा. पहिल्यांदा ते चतुर्थीला कोकणामध्ये पाहायला मिळाले. या दौऱ्यात त्यांनी भाजपवर टीका केलेली की भाजप निवडणुका घ्यायला घाबरते आणि निवडणुका एकदा घ्या मग आम्ही आमची ताकद दाखवू, अशा पद्धतीने त्यांनी अप्रत्यक्ष तुम्हाला इशारा दिलेला होता. कशा अँगलने बघता या इशाऱ्याकडे? नाही, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंचं हे विधान काय फारसं गंभीरपणे घेण्याची गरज नाही. आमच्या सोशल मीडियावर कालच त्याच्यावर एक चर्चा झाली की आपल्याकडचा चाकरमानी आला किंवा कोणाचा गणपती सध्या बघायला गेला तरी अगरबत्तीचं पुढं आणि काहीतरी घेऊन जातं. तसं मोठा गाजावाजा करून झालेल्या दौऱ्यामध्ये त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला काही दिलेलं नाही. त्यामुळे त्यांच्या गप्पा फुकाच्या आहेत आणि निवडणुकीच्या गोष्टी कोणाला सांगतात ही लोक. आपण या सगळ्या निवडणुकीच्या इथे पूर्ण देशभर सेनेने उमेदवार उभं करायचा प्रयत्न केला आणि काय काय केलं, प्रत्येक ठिकाणी अपयश आले. त्यामुळे निवडणुकीला भारतीय जनता पार्टी घाबरत नाही. भारतीय जनता पार्टीने गेल्या 9 वर्षामध्ये ज्या निवडणुका लढवल्या आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने जिंकलेल्या आहेत आणि सगळीकडे एक नंबरला पक्ष आहे. त्यामुळे त्यांचं हे विधान काय फार गंभीरतेने घेण्याचं, त्यांनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी. आता राहिलेत किती, उमेदवारी द्यायला माणसं किती आहेत आणि त्यांचं जे गटातटाचं राजकारण आहे, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार थोडी मंडळी त्यांच्याकडे आता शिल्लक आहेत, कार्यकर्ता असेल, पण पदाधिकाऱ्यांमध्ये इतके गट आहेत, तर त्यांनी आधी आपलं जे काही घर आहे ते सगळं नीट करावं. त्यामुळे भाजपसारख्या पक्षावर त्यांनी टीका करण्याचा त्यांना नैतिक अधिकारही नाही आणि ते करू पण नाही. महिला आरक्षण जे खरोखर देशासाठी म्हणजे 2 मतं फक्त खासदारांची विरोधात पडली, बाकी जी मतं 452 मतं जी पडलेली होती ती बाजूने पडले. अशा वेळी त्याने दौऱ्यामध्ये असं म्हटलेलं होतं की महिला आरक्षण विधेयक हा एक जुमला आहे आणि याला पलटवार करताना उदय सामंतांनी म्हटलेलं होतं, जर ते म्हणतात जुमला आहे तर त्यांनी स्पष्ट करावं त्या आरक्षणाला विरोध आहे, कारण त्यांच्याही खासदारांनी मतदान केलेलं आहे. कसं बघताय शिवसेना या आरक्षणाच्या बाबतीत त्यांचं हे विधान, हे विरोधाभास जाणवतो काय तुम्हाला भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून? विरोधाभास म्हणण्यापेक्षा मोदीजी जे काय निर्णय घेत आहेत किंवा मोदीजी जो काय ग्लोबल एक विचार करतायत, राष्ट्र पुढे नेण्याचा, या देशाला परमवैभव मिळवण्याचा किंवा देश महासत्तेकडे नेण्याच्या विचारासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत ना, त्या गोष्टी करतायत. पण हे पक्ष असे आहेत, सेना वगैरे हे पक्ष आणि हे नेते असे आहेत की या लोकांना त्या विषयाची व्याप्तीच समजत नाही. त्यामुळे महिला विधेयक काय आहे, त्यामुळे देशावर किती मोठा परिणाम होणार आहे चांगल्या पद्धतीचा, सकारात्मक, या सगळ्या गोष्टी त्यांच्या आकलना पलीकडच्या आहेत. त्यामुळे त्यांचं विधान ज्यावेळी एखाद्या लोकसभेमध्ये ज्या 2 खासदारांनी विरोध केला तर ते मूळ ज्या विचारधारेतनं आलेले आहेत, त्यामुळे त्यांना महिलांसाठी हे सगळं करणं काय योग्य आहे असं त्यांच्या मुळात त्यांच्या विचारधारेमध्ये नाही. त्यामुळे त्यांचा विरोध आहे. म्हणजे म्हटलं तर 100%
खासदारांनी त्याला जर त्या विधेयकाला पाठिंबा दिला असेल तर मागून ज्यांनी या विधेयकावर जुमला आहे असं म्हणण्याची गरज नाही आणि त्यांची कल्पनाशक्ती थोडीशी कमी पडते. याचं कारण असं की हे काय लगेच होणारी गोष्ट नाही, त्याला पण काही प्रोसेस आहे आणि त्या सगळ्या प्रोसेस नुसतं उद्याच्या 24च्या निवडणुकीला सामोरं जाताना या सगळ्या गोष्टीचं आश्वासन नाहीये, तर पुढे त्याच्या भरपूर प्रोसेस आहेत आणि त्याची एक सुरुवात झाली आहे. 27 वर्षाच्या इतक्या प्रलंबित विषयाला मोदीजींनी खऱ्या अर्थाने न्याय दिलाय. मोदीजींचं या ठिकाणी मी तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर अभिनंदन करतो आणि या सगळ्यांच्या अशा काही म्हणण्याकडे लक्ष देण्याची फार गरज नाही. त्यांची ती पेपर स्टेटमेंट आहेत किंवा बातमीपुरते विषय आहेत. सर, एक शेवटचे 2 प्रश्न. हे सगळं होत असताना रवींद्र चव्हाण जे पालकमंत्री आहेत त्यांनी पहिल्यांदाच असं पनवेलपासून सिंधुदुर्गच्या झारापर्यंत प्रत्येक चाकरमान्यासाठी विशेष बांधकाम विभागाच्या स्टॉल उभारले. त्याच्या ठिकाणी त्यांना बिस्किट असेल, चहा असेल, पाण्याची सोय केली. वेगळं काय करून दाखवलं याचं कौतुक होतंय. कसं त्यांचं अभिनंदन करणार? तर रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यपद्धतीकडे थोडंसं खूप डोळसपणे लोकांनी पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. कोकण या विषयामध्ये आपण अनेक वर्ष पर्यटन आणि ह्या सगळ्या विषयामध्ये आपण गोल फिरत होतो. त्याचं एक सर्किट पूर्ण व्हावं लागतं, ते झालं नव्हतं आणि सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा चव्हाण साहेब असतील ही सगळी मंडळी आता ते सर्किट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा गोवा मुंबई जो आपला महामार्ग होता, तो महामार्ग इतकी वर्ष इतके प्रश्न होते आणि ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी या माणसाने 15-16 वेळा स्वतः दिवसभर दौरा केला, सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र केलं, सगळी मोठ बांधली आणि हा पूर्ण केला. त्यानंतर इथे इतके अपघात होते. यावर्षी जर तुम्ही बघितलं असेल तर एकही गंभीर अपघात या रस्त्यावरती झाला नाही. प्रत्येकाला एक आश्वस्त केलं की तुम्हाला विश्रांतीची जागा आहे, तुम्हाला औषधोपचाराची सवय आहे, पोलिसांची सोय आहे, पोलिसांसाठीच्या सगळ्या पोलीस यंत्रणा तुमच्यासाठी कार्यरत आहे. अशा पद्धतीचं हे केलं. दुसरा परत असाच याच्यासारखाच एक चांगला विषय त्यांनी केला, तो कोकण रेल्वे मार्गावर जी स्टेशन आहेत ती सुसज्ज करण्याचा विषय घेतला. तो खूप मोठा विषय आहे. 100 कोटीची तरतूद आहे, 19 स्टेशन आहेत आणि आपल्या जिल्ह्यामधल्या सगळ्या स्टेशनला किंवा रत्नागिरीमध्येही सगळ्या स्टेशनवर त्यांचं ह्या पद्धतीचं काम चालू झालंय की जोडणारे रस्ते कॉन्क्रीटचे असतील आणि एक विमानतळासारखा तो सगळा आवार बनवण्याचं काम आहे. आणि मला वाटतं हायवे असेल किंवा हायवेवर उपलब्ध होणाऱ्या उद्या सोयी असतील सगळ्या आणि ह्या रेल्वे स्टेशनाचं सुशोभीकरण असेल, या सगळ्या मार्गाने उद्या पर्यटक आकर्षिला जाण्याची एक शक्यता आहे. बांधकाम मंत्री म्हणून त्यांच्या अखत्यारीत येणारं हे खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. शेवटचा प्रश्न. निवडणुका अनेक ज्या आहेत म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या निवडणुका थांबलेल्या आहेत. 1 नेशन 1 इलेक्शन त्याप्रमाणे आत्ता निवडणुका झाल्या चतुर्थीनंतर. भाजप कोकणामध्ये सज्ज आहे का? नाही, भारतीय जनता पार्टी गेल्या काही वर्षामध्ये संघटनात्मक काम इतकं भारतीय जनता पार्टीचं चांगलं झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथवर 1+30 कार्यकर्त्यांची रचना झाली आहे. भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे. भारतीय जनता पार्टीने सगळ्या ज्या मोदींच्या आणि सरकारच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप विकास कामं केलेली आहेत. पालकमंत्री असतील, राणेसाहेब असतील, आमचे आमदार असतील, सगळ्यांच्या माध्यमातून आणि संघटनात्मक काम सुद्धा चांगलं झालंय. एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी कुठल्याही निवडणुका जरी झाल्या तरी भारतीय जनता पार्टी 100% विजय त्या ठिकाणी मिळवेल, यात कोणत्याही प्रकारचा संदेह नाही. युती असेल शिवसेना भाजप? हा, आता शिवसेना भाजप युती, सध्या तरी आपण शिवसेना भाजप युतीच्या सरकारमध्ये आहोत, त्यामुळे त्या पद्धतीचा विषय असू शकतो. धन्यवाद. आपल्यासोबत होते प्रभाकर सावंत जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. उदय सामंत यांनी म्हटलेलं होतं की शिवसेना हा भाजप बरोबर युतीमध्ये ही लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवेल. मात्र त्यालाच उत्तर देतात त्यांनी म्हटलंय की काळ्या दगडावरची काय भाजप ही जागा जिंकणार आहे युती सोबत. मात्र भाजप हा कमळ चिन्हाच्या निशाण्यावर इथला उमेदवार निवडणूक लढवेल आणि विजय होईल असा दावा त्यांनी केला पाहायला मिळतो. कॅमेरामन वेदांत भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.